नमस्कार, मी अश्विनी। अश्विनीज रेसिपीजमध्ये आज आपण झटपट उपवासाचे पदार्थ करणार आहोत। हे उपवासाचे पदार्थ करण्यासाठी बॅटर एकच प्रकारचं आहे आणि त्यापासून तीन वेगवेगळ्या प्रकारचे हे पदार्थ होणार आहेत। आणि रात्रभरही आपल्याला शाबुदाना भगर भिजवायचं काम नाही आहे। कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा। या ठिकाणी एक वाटीला थोडंसं कमी मी भगर घेतलेला आहे आणि अर्धी वाटीला थोडंसं कमी मी शाबुदाना घेतलेला आहे। जर एक वाटी भगर असेल तर अर्धी वाटी तुम्ही शाबुदाना घ्या। हे दोन्ही छान असे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे। धुतल्यानंतर त्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घ्यायचं आहे। गरम पाणी टाकल्यानंतर हे झाकण ठेवून अर्धा तास आपण हे भिजत ठेवायचं आहे। अर्ध्या तासामध्ये खूप मस्त हे बॅटर हे भिजते। तर या ठिकाणी अर्ध्या तासामध्ये खूप छान असा शाबुदाना आणि भगर भिजलेली आहे, पाहू शकता तुम्ही। एकदम नरम असा शाबुदाना हा झालेला आहे। तर यावरचं सर्व मी पाणी हे वेगळं काढून घेणार आहे। तर या ठिकाणी पाणी सर्व काढून घेतलेलं आहे। एक आलू घेतलेला आहे, तो आलूही स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे। एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर मिक्सरचं मोठं भांड्यामध्ये निघत असेल तर मोठ्या भांड्यामध्ये तुम्ही टाकून घ्या, पण या ठिकाणी मी छोटं भांडं घेतलेलं आहे। तर सर्व हे बॅटर यामध्ये टाकून घेऊया। टाकून घेतलेलं आहे, त्यामध्येच मी आलू सुद्धा हा टाकून घेणार आहे आणि एकदम बारीक असं हे फिरून घेणार आहे। या ठिकाणी मी दह्याचा वगैरे वापर करणार नाही। जर तुम्हाला दही असेल तर दही तुम्ही अर्धा कप या ठिकाणी टाकून घेऊ शकता। फिरवताना पाण्याचं प्रमाण हे कमी करा, पण या ठिकाणी मी थोडंसं पाणी जास्त टाकलेलं आहे, दह्याचा वापर करणार नाहीये। तर या ठिकाणी काढून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं मिक्सरमधून निघालेलं आहे, पाहू शकता तुम्ही। अशा प्रकारे ही आपल्याला पाहिजे। तर हे दुसऱ्या भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत। एवढंच घट्ट सर आपल्याला हे बॅटर पाहिजे, पाण्याची जास्त आवश्यकता नाही आहे। तर यामध्ये आता मी दही टाकलेलं नाही, दह्याच्या ऐवजी मी या ठिकाणी लिंबू सत्व वापरलेलं आहे। या एकाच बॅटरमधून मला दोन वेगवेगळे नाश्ते बनवायचे आहेत उपासाचे, त्याच्यासाठी मी हे लिंबू सत्व या ठिकाणी वापरलेलं आहे। लिंबू सत्व अर्धा चमचा आणि दोन चमचे साखर आणि चवीपुरतं मीठ। तर यामध्ये एक चमचा मी तूप घालून घेतलेला आहे। यामध्ये मी जिरं टाकून घेतलेलं आहे, हातावर क्रश करून थोडंसं टाकायचं आहे। खात असेल तर तुम्ही ओवा सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता। आणि जे मीठ आपण टाकलेलं आहे ते शेंबी मीठ आहे, उपवासाचं मीठ आहे। तर छान हे आपण आता मिक्स करून घेणार आहे। आता वेगळं पाणी वगैरे टाकायची काहीही आवश्यकता नाहीये, एवढं छान असं बॅटर झालेलं आहे। आता हे करत असताना मी गॅसवर कढई ठेवलेली आहे पाणी गरम होण्यासाठी। जास्त घट्टही करायचं नाही, एवढंच पातळसर पाहिजे, कारण भगरीला पाणी लागते। जर खूप घट्ट केलं तर ड्राय असं होईल आपला पदार्थ। तुम्ही लिंबू सत्वाच्या ऐवजी लिंबाचा रस सुद्धा या ठिकाणी वापरू शकता। आता हे छान असं मिक्स झालेलं आहे। आता मी एवढा खायचा या ठिकाणी सोडा टाकून घेतलेला आहे। सोडा टाकल्यानंतर पाणी गरम झाल्यावर लगेच यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे आणि सोडा टाकल्यानंतर हलक्या हाताने हे फिरून घ्यायचं आहे। छान असं हलकं बॅटर होते सोडा टाकल्याबरोबर। छान हे मिक्स करायचं आहे। तर या ठिकाणी छान असं मिक्स झालेलं आहे, बॅटर हे तयार झालेलं आहे। तर या ठिकाणी कढईमधलं पाणी गरम झालेलं आहे, चाळणी ठेवलेली आहे। चाळणीला मी तेल लावून घेतलेलं आहे। आता तेल लावल्यानंतर यामध्ये एक एक चमचा आपण हे टाकून घ्यायचं आहे। हे पहा, अशा प्रकारे सर्व मी या ठिकाणी टाकून घेणार आहे। लहान मोठे तुम्ही हवे त्या आकाराचे करू शकता। आता एका मिनिटापर्यंत हे फुल गॅसवर आपण होऊ द्यायचं आहे। एका मिनिटामध्ये हे तयार होतेच। आता त्याच बॅटरमधून मी उपवासाचे अप्पमही तयार करणार आहे। ते या ठिकाणी पॅन ठेवलेलं आहे, पॅनला मी तूप लावून घेतलेलं आहे। अप्पमही तयार करूया आणि डोसे पण तयार करूया। जवळपास 3 ते 4 आयटम आपले एकाच बॅटरमध्ये तयार होणार आहेत। पॅन असा छान असा गरम झालेला आहे। तुम्ही तेलाच्या ऐवजी या ठिकाणी तुपाच्या ऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता। आता हे पळी याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायची आवश्यकता नाही। अशा प्रकारे आपण हे टाकून द्यायचं आणि थोडंसं जाडसरच आपल्याला हे बनवायचं आहे, बिलकुल फिरवायचं वगैरे नाही, पळीनं फिरवायचं नाही। छान असे बबल्स तयार होतील, मस्त अशी जाळी पडेल अप्पमला। तर पाहू शकता मस्त अशी जाळी ही तयार होत आहे। तर या ठिकाणी मी आता थोडंसं हे झाकून ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक केलेली आहे। आता अप्पम एक होईपर्यंत हे तयारी झालेलं आहे, पाहू शकता किती लवकर असं तयार झालेलं आहे। छान असं फुललेलं पण आहे। तर हे मी सर्व या ठिकाणी काढून घेणार आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व या ठिकाणी बनवून घेणार आहे।
तो व्हिडिओ हा कुठेही स्किप करू नका. अजून कोणकोणते पदार्थ याच एकाच बॅटर मधून होणार आहेत ते नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आता हे छान असं खालून झालेलं असेल, थोडंसं मी तूप टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला दोन्ही साईडनं भाजायचं आहे, छान असं काढून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता किती मस्त असा कलर आलेला आहे, छान असं जाळीदारी झालेलं आहे, वरून क्रिस्पी पण झालेला आहे आणि खालूनही आपलं आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. आता खालून भाजताना झाकण वगैरे काहीही ठेवायचं नाहीये, फक्त बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी खालूनही मस्त असं झालेलं असेल, पाहू शकता मस्त असे झालेले आहेत. आणि हे आता आपण काढून घेऊन अशाच प्रकारे एक दोन मी हेही बनवणार आहे. आता त्या बॅटरमधलं फक्त एवढं बॅटर हे शिल्लक राहिलेलं आहे. तर यामध्ये आता डोसा बनवण्यासाठी एक घोट मी पाणी टाकणार आहे, मीठ वगैरे काहीही टाकायची आवश्यकता नाहीये. जर तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तिखटही तुम्ही टाकू शकता, पण या ठिकाणी मी साधाच असं बनवणार आहे. तेव्हा एवढं पातळसर डोशाला हे बॅटर पाहिजे. तर या ठिकाणी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, पॅनवर मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. सगळीकडे तुपाचाच वापर मी या ठिकाणी केलेला आहे. तूप टाकल्यानंतर यावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, पाणी टाकून छान असं हे फिरून घेतलेलं आहे. आता यावरच गॅसची फ्लेम या ठिकाणी मी बारीक केलेली आहे. पळी तर या ठिकाणी पातळ जाड तुम्ही तुमच्या याच्यानुसार करू शकता. आता थोडंसं मी तेल टाकून घेणार आहे आणि बारीक ते मीडियम गॅसवरच हा डोसा आपल्याला होऊ द्यायचा आहे. मस्त अशी जाळी पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर छान आपण हे होऊ दिलेलं आहे. आता यावर तुम्ही आलूची चटणी टाकू शकता किंवा कौसवासी लावू जे उपवासाचं आहे ते सुद्धा आपण यावर फिरू शकता. पण या ठिकाणी मी काही लावणार नाही, दोन्ही साईडनेही छान असा डोसा हा भाजून घेणार आहे. कलरही पाहू शकता किती मस्त असा हा आलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता मस्त असा झालेला आहे, दोन्ही साईडने छान असा भाजलेला आहे आणि किती झटपट झालेला आहे तेही पहा. तर या ठिकाणी सर्व फराळाचं हे तयार झालेलं आहे, पाहू शकता हे पण मस्त असं झालेलं आहे. याला फोडणी पण तुम्ही देऊ शकता, पण मी हे असंच ठेवणार आहे. आता यासोबत मस्त आपण चटणी तयार करून घेणार आहे. सर्वात प्रथम पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेही टाकू शकता. तूप छान हे झाल्यानंतर यामध्ये जिरं टाकून घेतलं, जिरं छान असं कडकडल्यानंतर मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या अशा छान अशा होऊ द्यायच्या आहेत. यामध्येच ठसका होऊ नये म्हणून मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान हे परतायचे आहे. आता छान अशा परतलेल्या आहेत, ते यामध्ये मी हलकंसं ताकासारखंच दही आहे ते टाकून घेणार आहे. तुम्ही दही पण वापरू शकता. आणि यामध्ये थोडासा दाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. छान हे सर्व पाणी आतेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि मिरच्या पण सॉफ्ट झालेल्या आहे. अशा मिरच्या यामध्ये थोड्याशा कूच करून घ्यायच्या, म्हणजे रस्सा हा मस्त लागेल. बस या ठिकाणी हे झालेलं आहे, फक्त एका मिनिटामध्येच हे तयार होते. तर या ठिकाणी एकाच बॅटरपासून मस्त असे पदार्थ तयार झालेले आहे. सर्वात प्रथम अप्पम खूपच मस्त असा उपवासाचा, आणि जास्त वेळ खरंच रात्रभर असं भिजवायचीही आवश्यकता या ठिकाणी नाही आहे. आणि हा जो डोसा सुद्धा खूपच झटपट या ठिकाणी झालेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा आहे. आणि या ठिकाणी मस्त अशा इडल्याही तयार झालेल्या आहे. याची जाळीही पहा आणि आतमध्ये पहा, फक्त ही इडल्या 2 मिनिटांमध्ये तयार होते. आणि रात्रभर तुम्हाला भिजू घालायची आवश्यकता नाही. यासोबत तुम्ही आमटी चटण्या काहीही जे जे उपवासाचं तुम्ही बनवसाल ते या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर या ठिकाणी मी मिरच्या बनवलेल्या आहेत, आमटी बनवायची राहिलेली आहे, तर तोंडी लावायसाठी हे मिरच्या. तर ही उपवासाची थाळी बनवायची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशा साध्यासह सोप्या रेसिपी मी दररोज दाखवत आहे, दररोज पहा. धन्यवाद.